सो या सगळ्या गेमच्या नंतर जे कोणी प्रेक्षक आज आपल्यासोबत थांबले आहेत त्यांच्यासाठी हे नवीन सेगमेंट आहे करडी म्हणे, ज्यामध्ये मी वेगवेगळ्या गोष्टी सांगणार आहे. म्हणजे कधी गोष्टी सांगणार आहे, कधी काही अवेअरनेस असणार आहे, कधी काही फक्त वाचन असणार आहे, पण ते सगळं बऱ्यापैकी फनी नोटलाच असणार आहे, असं फार काही सिरियस नोटला नसणार आहे. जशी आजची ही कथा ही एक सत्य घटना आहे, मी स्वतः त्याचा साक्षीदार आहे, रादर मीच या कथेतलं महत्वाचं पात्र आहे. कथेचं नाव आहे डिअर SBI. येस, यू गेस्ड इट राईट. ही कथा आहे आपल्या सरकारमान्य नॅशनलाइज बँकेची. तुला काम होतं ना? मला काम होतं. बट डोंट वरी, कथा जरा सिरियस असली तरी त्याचा शेवट फार गोड आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. आणि आपल्या चॅनलचा जो नियम आहे, आपण वाकड्यात जातच नाही. भाई टेंशन लेते का नाही, लफडे करते काही नाही अब देखो. तुझ्यावर बिलकुल विश्वास नाही. एनिवे, या कथेतला हा मुख्य दिवस आणि त्याचा हा पुरावा माझ्याकडे आहे. हा दिवस आहे 28 ऑगस्ट 2024. अच्छा, 2024. या 28 ऑगस्ट 2024 रोजी मी माझ्या SBI बँकेच्या शाखेमध्ये गेलो होतो. कारण होतं मला माझं खातं बंद करायचं होतं. त्याची पार्श्वभूमी थोडक्यात सांगतो की माझ्याकडे SBIचं एक क्रेडिट कार्ड आहे, ज्याचं 21 तारखेला सायकल असतं बिलिंगचं. माझ्याकडे खूप पैसे होते, तर या ऑगस्ट महिन्यामध्येच मी 20 तारखेला माझे जे काही अमाऊंट होती ती भरून टाकली आणि आय वॉज व्हेरी चिल. पण 21 तारखेला SBIने तेवढेच अमाऊंट माझ्या अकाउंटमधनं कट केली. आय वॉज लाईक वाय. मग खेळ सुरू झाला कस्टमर केअर एक्झिक्युटिव्हशी बोलण्याचा. काही तासांच्या प्रतीक्षेनंतर मी एका एक्झिक्युटिव्हशी बोललो, तेव्हा त्या व्यक्तीने मला सांगितलं की सर, तुमचं जे SBIचं ॲप आहे त्यामध्ये ऑटो डेबिटवाला जो ऑप्शन आहे तो ऑन राहिलाय, म्हणून तुमचे पैसे आपोआप कट झाले. पण मला असं झालं की अहो, मी 20 तारखेलाच पैसे भरलेले आहेत. त्यावर SBI मला म्हणालं की काय आहे, आमच्याकडे अपडेट व्हायला निदान 24 आवर्स ते 48 आवर्स लागतात, त्यामुळे ते कट झालेले आहेत. माझा पारा हल्ला. मी त्यांना म्हटलं की आता ठीक आहे, कट झालेत, ते रिटर्न पाठवा. ते म्हणे नाही सर, ते जमा झालेत, आता नाही पाठवता येणार. म्हटलं मग खूप रिक्वेस्ट केली. म्हटलं अहो, माझ्याकडे एवढेच पैसे आहेत, मी पुढच्या बिलिंग सायकलच्या हिशोबाने ठरवलं होतं आणि ते पैसे मला लागणार आहेत. मग त्यांनी त्याच्यावर एक पर्याय असा काढला की सर, तुमची जी नेक्स्ट सायकल मधली अमाऊंट आहे साधारण 20-25 हजार रुपये, ती कट करते आणि मी तुम्हाला रिटर्न सगळे पैसे पाठवते. असं काय, पण ते हो नाही मध्ये ते पैसे सुद्धा माझ्याकडे ऑलमोस्ट 2 ते 4 दिवसानंतर आले. या 4 दिवसात माझी मानसिक स्थिती हल्ली आणि मला कळेना की काय करायचंय. सो मी ठरवलं की ज्या बँकेमध्ये मी अकाउंट काढलं होतं या हेतूने की ही एक सरकारमान्य बँक आहे जी कधीच बंद होणार नाही, तिथे काही प्रॉब्लेम झाले तर सरकारच पैसे प्रिंट करेल आणि पाठवेल. कित्येक बँका बंद होत आहेत हल्ली, त्यामुळे रिस्क नको, म्हणून एक तरी अकाउंट SBI मध्ये असावं या हेतूने मी तिथे अकाउंट काढलं होतं. ते आज मी बंद करणार. मी इंस्टाग्रामवरती स्टोरी सुद्धा टाकली की कुणाचे जर कोणी रिलेटिव्ह असतील तर प्लीज मला मदत करा. पण बऱ्याचशा ज्या काही हेतूने इन्स्टावरती स्टोऱ्या टाकल्या जातात मोठी, याच्यासाठी काय म्हणतो आपण त्याला, मदतीसाठी किंवा एखाद्या गोष्टीच्या अगेन्स्ट बोलण्यासाठी, एखाद्या गोष्टीला सपोर्ट करण्यासाठी, त्याचं जसं काही अस्तित्व फार राहत नाही, तसंच कुठेतरी माझ्याही स्टोरीचं झालं. मला कोणीच काहीच रिप्लाय केला नाही, सपोर्ट केला नाही. फायनली मी 28 तारखेला ठरवून बँकेत पोहोचलो. बँकेत पोहोचल्यावरती एका एम्प्लॉईकडे मी बघितलं आणि मी ॲटिट्यूडने सांगितलं की मला फॉर्म हवा आहे. तर तो म्हणला कसला? म्हटलं मला अकाउंट बंद करायचं. तो म्हणला ओके, हा घ्या. इट वॉज ॲज सिम्पल ॲज दॅट. त्यांना काहीही फरक पडत नव्हता. मी हेल्पलेस ह्याने ते फॉर्म तो घेतला. हा फॉर्म मी अख्खा भरला आणि त्याचं रिझन लिहिलं, हरॅसमेंट ऑफ सर्व्हिस. दिस इज अ रिअल फॉर्म जो मी या तारखेला जाऊन भरला. आणि ट्रस्ट मी, 12-12:30ची वेळ आहे ही. मी गेलो आणि त्या एम्प्लॉईला सांगितलं हा फॉर्म. तो मला म्हणला की सर, सिस्टीम डाऊन आहे, तुम्हाला थोडा वेळ थांबायला. आय एम नॉट किडिंग गाईज. तुम्ही म्हणाल त्या ग्रंथावरती कुठल्याही धर्माच्या
हात ठेवून शपथ घ्यायला तयार आहे की हे असंच घडलं. त्या दिवशीचा जर त्यांचे सीसीटीव्ही चालू असतील आणि ते फुटेज असेल तर तुम्ही मला बघू शकाल. पुढची 40 मिनिटं मी बँकेत होतो आणि 40 मिनिटांमध्ये सिस्टीम ऑनलाईन आली नाही आणि माझा राग हळूहळू शांत झाला. मी किती हेल्पलेस सामान्य माणूस आहे, मी काहीच करू शकत नाही, या इमोशनने मी हसायला लागलो स्वतःवरती आणि बँकेतनं बाहेर पडलो आणि ही आठवण मी ठेवली माझ्याकडे. हा झाला गोष्टीचा पहिला भाग. आयशपथ. येस, कारण त्यानंतर चित्र बदललं. माझी परिस्थिती खालावली आर्थिक. आणि तुम्हाला ह्या पार्ट मधलं थोडंफार तुम्हाला माहितीये गाईज, माझं एक खूप भलं मोठं क्रेडिट कार्डचं बिल भरण्यासाठी माझ्याकडे पैसेच राहिले नाहीत. कर्मा इज अ बिच. या दृष्टीने आता माझा SBI सोबत एक खेळ सुरू झाला. हा खेळ साधारण 8 ते 9 महिने तरी चालला. पण या सगळ्या खेळामध्ये मला असं झालं की हा जो SBIचा ढिसाळ कारभार आहे तो माझ्या पथ्यावर पडतोय आणि माझं जे काही क्रेडिट कार्डचं बिल आहे ते जे काही माल्ल्या काका होते त्यांच्या एका शष्पाच्या टोकापुरती पण नाहीये, इतकंसं बिल आहे. जर हे मलाच विचारत नाहीये तर ते त्याला तरी का विचारतील. मी ठरवलं होतं की जर कोणी माझ्या घरी आलंच तर मी हेच सांगणार की माल्ल्या काका एवढे घेऊन गेले यार, ये क्या है, इसके लिए तुम क्यों. बट SBI पीपल आर रिअली नाईस. आज तागात माझ्या घरी कोणीही आलेलं नाही. दर महिन्याला त्यांच्या क्रेडिट कार्डची एक मिनिमम अमाऊंट असते जी मी खूप उशिराने भरतो, जी अगदीच मिनिमम अमाऊंट आहे. आणि मग मला SBI कधीच कॉल करत नाही, कधीच काही विचारत नाही. हा खेळ गेले काही महिने चालू होता आणि अर्थात याच्यावर काही लोकांचं म्हणणं की तुझं व्याज वाढतं, मग तू ते पैसे भरतोस तर मग खड्ड्यातच जाते. मी अत्यंत सामान्य माणूस आहे. सामान्य माणसाला मोठे खड्डे भरताना आधी छोटे छोटे खड्डे भरूनच तयारी करावी लागते. त्यामुळे ते लॉजिक कुणीही मला सांगू नये. या सगळ्या ढिसाळ कारभारातला सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा, माझे त्या अकाउंटचे डिटेल्स काही लोकांकडे आहेत, त्यामुळे काही काही वेळेला माझे पेमेंट्स येतात. दुसरी कुठलीही बँक असती तर त्या अकाउंटला पेमेंट पडता क्षणी माझे पैसे कट झाले असते. ज्या अकाउंटला गेले काही महिने माझा बॅलन्स हा 0 आहे, मायनस मध्ये आहे. बट SBI बिंग SBI, त्या अकाउंटला माझे कुणाकडनं तरी यायचे पैसे येतात. मला ही खात्री असते की पुढचे 48 तास त्या पैशांना काहीही होणार नाहीये. त्यांना ते अपडेट व्हायलाच वेळ लागणार आहे. 24 तासामध्ये ते पैसे मी दुसऱ्या बँकेत ट्रान्सफर करतो. त्याही दरम्यान जर त्यांचं नेटवर्क कुठेतरी गडबड झालेली असेल तरी 4-5 तासानंतर ही संधी मला उपलब्ध असतेच. त्यामुळे आज या शोच्या निमित्ताने हे एक आईस बकेट आहे आणि यात एक शॅम्पेनची बॉटल आहे असं आपण इमॅजिन करूया. ते साऊंड मध्ये मी टाकीन. आणि हे 3 ग्लास. तर आज SBIच्या या ढिसाळ कारभारामुळे माझ्यासारख्या कित्येक सामान्यांचं जे आयुष्य चाललं, सामान्यांचं आयुष्य किती सुखात चाललेलं आहे. त्यांच्या एम्प्लॉईज लंच टाइमला जे जातात, त्यामुळे अशा कित्येक घटना आहेत ज्या इग्नोर्ड राहिलेल्या आहेत आणि त्यामुळे अशा कित्येक सामान्यांचं आयुष्य खूप सुखात चाललेलं आहे. याकरता आज या शोच्या निमित्ताने मी हा काय म्हणतो आपण त्याला रेस करतोय, टोस्ट. SBIच्या नावानं चांगलं.